नमस्कार. राज्याच्या चार उपविभागांमध्ये पुढील 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज अशा प्रकारे असेल. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये 11 ते 15 एप्रिल पर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये 2 दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे, तर त्यानंतर 3 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये 14 तारखेला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर बाकी दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यावर असलेल्या द्रोणिका रेषेमध्ये म्हणजेच ट्रफ इन ईस्टर्लीजमध्ये बदल झालेला आहे. हा ट्रफ आधी उत्तर केरळ ते उत्तर मध्य महाराष्ट्रापर्यंत होता, तो आता दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत जात आहे. त्यामुळे पुढील 48 तासात वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मुख्यतः बंगालच्या उपसागरामधून मॉइश्चर इन्कर्शन देखील होत आहे. राज्यामध्ये धुळे, नाशिक व अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये गारा पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये मात्र पुढील 2 दिवस पावसाची शक्यता कमी असेल, मात्र 13 एप्रिलपासून 15 एप्रिलपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 48 तासामध्ये दिवसाचे तापमान 2 ते 3 डिग्री सेंटीग्रेडने वाढण्याची शक्यता देखील आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरातील हवामानाचा अंदाज अशा प्रकारे असेल. 11 एप्रिलला म्हणजे आज आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील होण्याची शक्यता आहे. 12 एप्रिलला पण आकाश सेम मुख्यतः निरभ्र राहून दुपारी आणि संध्याकाळी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 13 एप्रिलला मात्र आकाश मुख्यतः निरभ्र राहून संध्याकाळी किंवा दुपारी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे, तर अतिहलका ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 14 तारखेला पण आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी संध्याकाळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा व अतिहलका ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील 3 दिवस म्हणजे 15 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.